हाय हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे दोन क्राफ्ट. तर सगळ्यात पहिला आपण क्राफ्ट बनवणार आहे लेटर रॅप. तर लेटर रॅप बनवायला आपल्याला 6 स्क्वेअर पेपर पाहिजे. मग त्याला असं रेक्टँगल शेपमध्ये फोल्ड करायचं आहे. आणि मग आपल्याला हा कॉर्नर घ्यायचा आहे आणि या लाईनपर्यंत फोल्ड करायचा आहे. आणि मग दुसरा कॉर्नर घेऊन या लाईनपर्यंत फोल्ड करायचा आहे. मग आपल्याला हा पेपर घ्यायचा आहे आणि त्याला असं फोल्ड करायचं आहे. मग याला उघडून असं फोल्ड करायचं आहे आणि मग मागच्या साईडला जायचं आहे आणि सेम तसंच करायचं आहे. झालं आपला लेटर रॅक. आता आपण बनवणार आहे बोट. सगळ्यात पहिल्याला आपल्याला स्क्वेअर पेपर पाहिजे आणि मग त्याला असं फोल्ड करायचं आहे. मग त्याला असं स्क्वेअर शेपमध्ये फोल्ड करायचं आहे. आणि मग याच्यातला एक पेपर घ्यायचा आहे आणि या टोकपर्यंत फोल्ड करायचा आहे. आणि सेम तसंच मागच्या साईडला जाऊन सेम तसंच फोल्ड करायचं आहे. आणि मग हे आपण बॅक साईडला जायचं आहे. मग हे असं उघडायचं आहे. मग याला असं फोल्ड करायचं आहे. मग याच्या बॅक साईडला जाऊन याला असं उघडून याला असं फोल्ड करायचं आहे. मग झाली आपली बोट.